नमस्कार, मी सारिका आणि आपला चॅनल रसोई मराठीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण अक्षय तृतीयेनिमित्त स्पेशल थाली बनवणार आहोत। स्पेशल म्हणजे एकदम पौष्टिक आणि सात्विक, वर्णापासून स्वीटपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला सात्विक आणि एकदम पौष्टिक अशा बघायला मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये। हा एकदम अनोखा व्हिडिओ आहे, वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, त्याचे रेसिपीज पण वेगवेगळ्या आहेत। तर तुम्हाला नक्की आवडेल। मुलांपासून लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत, वयस्कर लोकांपर्यंत पौष्टिक असा सात्विक जेवण आहे। तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ आणि आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा। तर हे मूग डाळीचं दुधीचं कूट बनवणार आहोत साऊथ इंडियन स्टाईलमध्ये। तर मुगाची डाळ 1 वाटी घ्यायची आहे आणि थोडं पाव किलो दूध घ्यायचं आहे आणि एका कुकरमध्ये आपल्याला मूग डाळ, हिरवी मिरची, दुधी, टोमॅटो, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आपल्याला, थोडीशी हिंग घालायची आहे आणि काळी मिरी घालायची आहेत 5-6 आणि आपल्याला कुकरला व्यवस्थित 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। आता आपली ही डाळ शिजलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता। तर अशा पद्धतीने आपलं दुधी आणि ते शिजलेलं आहे। तर तुम्हाला पाहिजे तसं कमी जास्त पाणी घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे डाळ। तर आपण एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल 2 चमचे घ्यायचं आहे। जे आपण वरण मिक्स केले त्याच्यामध्ये साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार। त्यानंतर आपण कढईमध्ये तेल घातले, त्याच्यामध्ये 2-3 जिऱ्याचे कण घालायचे आहे। त्यानंतर आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता आणि त्यानंतर आपण जे मिक्स केलेलं वरण आहे तर ते आपल्याला डाळ घालून घ्यायचे आहे आणि उकळी आली की गॅस बंद करायचा आहे। आता तोंडलीची चमचमीत भाजी बनवणार आहोत। पाव किलो तोंडली कट करून घेतलेले आहेत, कढीपत्ता, 1 टोमॅटो, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1 कांदा घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवायची आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल आणि थोडीशी राई म्हणजे मोहरी। त्यानंतर आपण घातलेला आहे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा, टोमॅटो घालायचा आहे। व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला। ते मिक्स करून झाल्यानंतर आपण घालणार आहोत हिंग चिमूटभर घालायची आहे। त्यानंतर आपण घालणार आहोत हळद। त्यानंतर आपण घालणार आहोत तोंडली जी आपण उभी कट करून घेतलेली आहे। तुम्हाला आवडेल तसे तुम्ही कट करून घेऊ शकता। व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर झाकण बंद करायचं आहे। त्याआधी आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, झाकण बंद करून घ्यायचं आहे। त्यामध्ये पुरेसं पाणी ठेवून 10 मिनिटं मस्त असं शिजू द्यायचं आहे। शिजल्यानंतर आपल्याला अशी मस्त अशी शिजलेली नंतर खूप छान दिसते भाजी आणि नक्की आवडेल। आता ही आहे आपली भरली भेंडी बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी कूट घ्यायचं आहे आपल्याला। कूट अर्धी वाटी घेतलेला आहे, भेंडी घेतलेली आहे कट करून, हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, धना पावडर, लाल तिखट घ्यायचं आहे आणि मीठ घ्यायचं आहे। त्यानंतर 2 कांदे कट करून आपण घेणार आहोत। तर आपण आधी कूट घेतलेला अर्धी वाटी आहे, त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे, 1 चमचा भर तिखट, तुम्हाला जसं कमी जास्त आवडतं तसं घालायचं आहे, हळद चिमूटभर घालायची आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, धना पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। जास्त पाणी घालायचं नाही, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला भेंडीच्या मध्ये भरता येईल एवढं घट्ट ठेवायचं आहे सारण। तर व्यवस्थित असं सगळ्या भेंड्यांना पुरेल असं थोडं मिक्स करून त्याच्यामध्ये भरायचं आहे। व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपल्याला भरली भेंडी करायची आहे किंवा भेंडीमध्ये मसाला भरायचा आहे। अशा पद्धतीने आपले सगळ्या भेंडी झालेल्या आहेत मसाला भरून। एक कढई घ्यायची आहे, कढईमध्ये 2-3 चमचे तेल घ्यायचं आहे, मोहरी घालायची आहे। त्यानंतर आपण घालणार आहोत कढीपत्ता घातल्यानंतर आपण घालणार आहोत कांदा व्यवस्थित शिजू द्यायचा आहे। त्यानंतर घालणार आहोत तिखट, हळद घातलेली आहे चिमूटभर, त्यानंतर गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर धना पावडर घालणार आहोत आपण, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण भेंडी व्यवस्थित अशी ठेवून द्यायची आहे।
सगळ्या भेंड्या आपण व्यवस्थित अशा कांद्यावर ठेवून घेतलेल्या आहेत. परतून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण उघडून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मसाला बनवलेली वाटी होती ती धुवून थोडंसं पाणी धुवून घालायचं आहे. त्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं धुवून घालायचं आहे. परत एकदा झाकण बंद करून 5 ते 7 मिनटं ठेवायचं आहे आणि आपली तयार आहे मस्त अशी मसाला भरली भेंडी. तर आता पौष्टिक शिरा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे आणि फ्रेश असे द्राक्ष घेतलेले आहेत 8-9. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत पीठ. जे आपण गव्हाचं 1 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण फक्त 2 चमचे रवा घातलेला आहे. व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असा कलर येईपर्यंत मला 10 ते 12 मिनटं व्यवस्थित लागलेले आहेत ते अशा कलर येण्यासाठी. तर तुम्हीही व्यवस्थित ब्राउनिश होईपर्यंत घालून घ्यायचं. त्यानंतर आपण गूळ घालायचा आहे आणि वरून पाण्याचा किंवा दुधाचा हबका मारायचा आहे. हबका म्हणजे शिंतोडा मारून घ्यायचा आहे. थोडासा जास्त घालायचा नाही आहे. व्यवस्थित परतायचं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचे. हा खूप टेस्टी आणि पौष्टिक आहे शिरा. तर छान लागतो खूप आणि सगळ्यांना आवडेल. तर आता स्वीट रेसिपी आहे ती म्हणजे साखर पोळी बनवणार आहोत, तेल पोळी बनवणार आहोत. त्यासाठी आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक उंडा घ्यायचा आहे पोळीचा. तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं आपण सारण पुरण भरतो त्याप्रमाणे आपल्याला 2 चमचे साखर भरून घ्यायचे आहे. व्यवस्थित बंद करायचं आहे त्याचं तोंड. पिठामध्ये एकदा लोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे आणि वरून ही खूप छान दिसते. तर आणि मग तवा गरम करत ठेवायचा आहे आणि तवा गरम करून झाल्यानंतर आपण ती पोळी घालणार आहोत आणि त्यानंतर आपण वरून तेल घालून घ्यायचं आहे. आपण पोळी पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडनेही तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपली 2 मिनिटात तयार आहे साखर पोळी. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू